सुपीचे बाबा ना तुम्ही परमक मी मैत्रीण आहे तिची. तात्या देशमुखाची सून आहेस ना? हो. काय काम आहे? भेटायचं आहे सुपीला. कशा करता? बोलायचं होतं तिच्याशी थोडं. त्याच्या बिनकामाच्या गाव गुंडाचा काय निरोप द्यायचा आहे? नाही नाही, त्याच आणि माझं वैराच्या गावाला ठाऊक आहे. तात्याच आणि त्या नाला एक पोराची काय लायकी आहे ते मला ठाव आहे. काका ते माझे सासरे, किमान माझ्या समोर तरी त्यांच्याबद्दल बोलताना. समोर आहेस म्हणून एवढं जरा कमी वाईट बोललो. कारण आता तात्याची सून असलीस तरी तू मच्छिंद्र शेलारची पोरगी आहे खाव आहे मला. आणि शेलार घराण्यातल्या पोरीशी इतक्या मोठ्या आवाजात बोलायची या गावात कुणाची हिंमत नाही. सांगतो तुला पोरी. काका मला काय म्हणायचं एकदा ऐकून घ्या ना. बस. पण काका तुम्ही एक विसरताय, आधी मी मच्छिंद्र शेलारांची मुलगी आहे आणि गोरख शेलार माझे काका आहे. आणि जर त्यांना कळालं की तुम्ही माझ्याशी असे वागला तर काय होईल याचा विचार करा आणि मग तुकडे पाडण्याची भाषा करा. पिंजरा.